डोईजोड़े परिवाराच्या वतीने यंदाही गणरायाची उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात येऊन सर्वांचं लक्ष वेधून घेण्यात आलं। शुक्रवारी 10 सप्टेंबर रोजी सार्वजनिक गणेश उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला। लाडक्या गणरायाचं भक्तगणांनी जल्लोषात स्वागत केलं आणि मंगलमय वातावरणात प्रतिष्ठापना केली। दरम्यान टिळक चौक परिसरातील डोईजोडे परिवाराच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे अत्यंत उत्साहात बाप्पांचं स्वागत करण्यात येऊन मंगलमय वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली। प्रतिवर्षी परिवारातील सदस्य वेगवेगळ्या राज्यांची वेशभूषा करून या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्याचा प्रयत्न करतात। दरम्यान यंदा पंजाब राज्याची वेशभूषा करून डोईजोडे परिवारानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं। अत्यंत जल्लोषात नृत्य करून लाडक्या गणरायाचं जोरदार स्वागत करण्यात आलं। अश्विन डोईजोडे यांनी यंदाच्या पंजाबी वेशभूषेमागील उद्देश इन सोलापूर न्यूजशी बोलताना विशद केला। आज गणेश स्थापना तर आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ 5-6 वर्ष झाली आम्ही भारतीय वेशभूषेच्या वेगळे वेशभूषा करून आम्ही गणपतीची प्रतिष्ठापना करतो। यावर्षी आम्ही पंजाबीची थीम आम्ही केलेली आहे। असे मागच्या वेळेला आम्ही साऊथ, त्यानंतर बंगाली, त्यानंतर मराठमोळी आणि वेगळी अशी थीम आम्ही करतो दरवर्षी आणि एकत्रित कुटुंब हे सगळे वाजत गाजत गणपतीला प्रतिष्ठापना करतो। यावेळी परिसरातील सदस्यांची उपस्थिती होती। डोईजोडे परिवार प्रतिवर्षी वेगवेगळी संकल्पना राबवून राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडता याचा संदेश देतो, त्यामुळे गणेशोत्सवातील संकल्पनेकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असतं।